गुड मॉर्निंग एव्हरीबडी. गेल्या वेळी आपण रिग्रेशन या कन्सेप्टला सुरुवात केली होती. युनिट नंबर 4 ॲनालिसिस ऑफ बायोरेट डाटा या युनिटमधील कोरिलेशन आणि रिग्रेशनचा भाग आपण पाहत आहोत. त्यामध्ये कोरिलेशनचा भाग आपण ऑलरेडी पाहिलेला आहे आणि गेल्या वेळी आपण रिग्रेशन हा कन्सेप्ट पाहत होतो. आणि मग त्यावेळेला आपण काय काय पाहिलं तर रिग्रेशन म्हणजे काय, त्यानंतर रिग्रेशन कोइफिशियंट्स म्हणजे काय, लाईन ऑफ रिग्रेशन म्हणजे काय, दोन व्हेरिएबल असतील तर त्या ठिकाणी दोन लाईन ऑफ रिग्रेशन असतात, एक एक्स ऑन वाय, वाय ऑन एक्स, त्याचं फिटिंग कसं करायचं आणि त्या अनुषंगानं एक्झाम्पल्स हे आपण गेल्या वेळेला पाहिलेले आहे. आज आपण त्याच्या पुढचा भाग पाहूया, प्रॉपर्टीज ऑफ रिग्रेशन कोइफिशियंट्स. दोन लाईन्स ऑफ रिग्रेशन असताना दोन रिग्रेशन कोइफिशियंट्स असतात, एक बी एक्स वाय आणि दुसरा बी वाय एक्स. मग त्यांचे प्रॉपर्टीज आपण पाहत असताना पहिली प्रॉपर्टी, द रिलेशन बिटवीन कोरिलेशन कोइफिशियंट अँड रिग्रेशन कोइफिशियंट्स इज गिवन बाय आर इज इक्वल टू प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी एक्स वाय इंटू बी वाय एक्स. कोरिलेशन कोइफिशियंट आर, रिग्रेशन कोइफिशियंट्स बी एक्स वाय, बी वाय एक्स यांच्यामध्ये नातं काय आहे, ते रिलेशन जे आहे ते या सूत्राने इथं मांडलेलं आहे. कोरिलेशन कोइफिशियंट बरोबर प्लस किंवा मायनस, जे काही चिन्ह रिग्रेशन कोइफिशियंटचं असतं दोन्ही, त्यानुसार स्क्वेअर रूट एकतर प्लस घ्यायचं किंवा मायनस घ्यायचं. ओके, हेच वेगळ्या भाषेत जॉमेट्रिकल भाषेमध्ये सांगता येईल. दॅट इज जॉमेट्रिक मीन ऑफ टू रिग्रेशन कोइफिशियंट्स इज इक्वल टू द कोरिलेशन कोइफिशियंट. दोन्ही रिग्रेशन कोइफिशियंटचा जॉमेट्रिक मीन म्हणजे कोरिलेशन कोइफिशियंट, असंही त्यांच्यामधलं नातं तुम्ही सांगू शकता. दुसरी प्रॉपर्टी, अरिथमेटिक मीन ऑफ दी टू रिग्रेशन कोइफिशियंट्स इज ऑलवेज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू कोरिलेशन कोइफिशियंट. म्हणजे दोन रिग्रेशन कोइफिशियंटांचा जर मीन काढला, मीन कसा काढणार, दोघांची बेरीज भागिले 2, आणि हा जो मीन आहे तो नेहमी कोरिलेशन कोइफिशियंटपेक्षा कसा असतो, मोठा असतो किंवा जास्तीत जास्त इक्वल असेल. त्यानंतर पुढची प्रॉपर्टी आहे, द प्रॉडक्ट ऑफ टू रिग्रेशन कोइफिशियंट नेव्हर बी ग्रेटर दॅन युनिटी. That is, if one regression coefficient is greater than 1, then other must be less than 1 and vice versa. म्हणजे काय सांगितलंय, दोन्ही रिग्रेशन कोइफिशियंट जर गुणाकार घेतला तर नेहमी त्या दोन्ही रिग्रेशन कोइफिशियंटचा गुणाकार हा एक, युनिटी म्हणजे एक पेक्षा कसा असणार, लहान असणार. एक पेक्षा मोठा कधी असणार, नेव्हर ग्रेटर दॅन युनिटी म्हणजे एक पेक्षा त्यांचा गुणाकार कधी मोठा असणार नाही, म्हणजेच एक किंवा एकपेक्षा लहान असणार. म्हणजेच याचा अर्थ काय, दोन्हीपैकी एक रिग्रेशन कोइफिशियंटची जर व्हॅल्यू ग्रेटर दॅन 1 असेल तर दुसरा हा एकपेक्षा लहान असलाच पाहिजे. ओके, त्यानंतर चौथी प्रॉपर्टी, इफ स्टँडर्ड डेविएशन ऑफ दी टू व्हेरिएबल्स इज इक्वल देन दी व्हॅल्यू ऑफ रिग्रेशन कोइफिशियंट्स विल बी इक्वल टू द व्हॅल्यू ऑफ कोरिलेशन कोइफिशियंट. हे दोन व्हेरिएबल असतील एक्स आणि वाय, त्या दोन्हींचा स्टँडर्ड डेविएशन म्हणजे सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय जर सारखे असतील तर रिग्रेशन कोइफिशियंट्सच्या व्हॅल्यू जे आहेत त्या कोरिलेशन कोइफिशियंट इतके असतात. म्हणजे बी एक्स वाय इज इक्वल टू आर, बी वाय एक्स इज इक्वल टू आर. इफ कोरिलेशन कोइफिशियंट इज 0, जर कोरिलेशन कोइफिशियंट जर 0 असेल देन व्हॅल्यू ऑफ टू रिग्रेशन कोइफिशियंट्स मस्ट बी 0. ओके, जर कोरिलेशन कोइफिशियंटची व्हॅल्यू जर 0 असेल तर रिग्रेशन कोइफिशियंटसुद्धा 0 असतात. जे अल्जेब्रिक साइन ऑफ आर म्हणजे कोरिलेशन कोइफिशियंट बी वाय एक्स, बी एक्स वाय आर सेम ॲज दी साइन ऑफ कोव्हेरियन्स. म्हणजे कोरिलेशन कोइफिशियंट आणि दोन्ही रिग्रेशन कोइफिशियंट यांची चिन्ह तिघांची एकसारखी असतात. आणि ती काय असतात तर कोव्हेरियन्सचं जे काही चिन्ह आहे, कोव्हेरियन्स प्लस असला तर हे तिन्ही प्लस असणार, कोव्हेरियन्स मायनस असला हे तिन्ही मायनस असणार. बिकॉज कारण का, तर कोव्हेरियन्स जो आहे तो नेहमी ग्रेटर दॅन इक्वल टू 0 असतो. त्यामुळं आरचं जे चिन्ह आहे तेच या रिग्रेशन कोइफिशियंटचं असणार किंवा रिग्रेशन कोइफिशियंटचं जे चिन्ह असणार तेच आरचं असणार. इफ बोथ रिग्रेशन कोइफिशियंट्स आर हॅव्हिंग निगेटिव्ह साईन देन कोरिलेशन कोइफिशियंट शॅल ऑल्सो बी निगेटिव्ह. दोन्ही रिग्रेशन कोइफिशियंट जर निगेटिव्ह असतील तर कोरिलेशन कोइफिशियंटसुद्धा निगेटिव्ह असणार. अँड इफ बोथ रिग्रेशन कोइफिशियंट्स हॅव्हिंग पॉझिटिव्ह साईन देन द कोरिलेशन कोइफिशियंट शॅल ऑल्सो बी निगेटिव्ह. जर दोन्हीही पॉझिटिव्ह असतील तर कोरिलेशन कोइफिशियंटसुद्धा काय असं असणार, पॉझिटिव्ह पाहिजे, इथं निगेटिव्ह झालेलं आहे. ओके, पॉझिटिव्ह. ओके, त्यानंतर पुढचा भाग म्हणजे एक एक्झाम्पल आपण घेऊया. फाइंड रिग्रेशन कोइफिशियंट ऑफ एक्स ऑन वाय इफ
correlation coefficient between x and y is 0.4 and regression coefficient of y on x is 1.2. म्हणजे या ठिकाणी कोरिलेशन कोएफिशियंट दिलेलं आहे, रिग्रेशन कोएफिशियंट ऑफ y ऑन x दिलेलं आहे. 3 क्वांटिटीज आहेत, 2 रिग्रेशन कोएफिशियंट आणि कोरिलेशन कोएफिशियंट. यापैकी 2 व्हॅल्यूज माहीत आहेत, एक कोरिलेशनची व्हॅल्यू माहीत आहे, एक रिग्रेशन कोएफिशियंटची व्हॅल्यू माहीत आहे. तर आपल्याला रिग्रेशन कोएफिशियंट ऑफ x ऑन y काढायचं. जे दिलेलं आहे त्यावर लिहून घ्या. कोरिलेशन कोएफिशियंट किती आहे, r 0.4 आहे. byx रिग्रेशन कोएफिशियंट ऑफ y ऑन x किती आहे, 1.2 आहे. आणि आपल्याला काय काढायचं आहे, bxy काढायचं आहे. आपल्याला तिघांमधलं रिलेशन माहिती आहे. काय आहे ते रिलेशन, r इज इक्वल टू प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ bxy इंटू byx. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. r ची व्हॅल्यू 0.4 ठेवली, बरोबर चिन्ह. आणि आता चिन्ह काय द्यायचं ते आपण नंतर बघू. स्क्वेअर रूट जो आहे तो bxy दिलेलं नाही, काढायचा आहे, गुणिले byx 1.2 दिलेलं आहे, तो तिथं ठेवला. दोन्ही बाजूला स्क्वेअर केला तर 0.4चा वर्ग बरोबर bxy इंटू 1.2. आणि मग याच्यावरून जर सोडवला तर bxy बरोबर 0.13. आता bxyची व्हॅल्यू अधिक घ्यायची का वजा घ्यायची आहे, तर अधिक घ्यायचं, कारण rची व्हॅल्यू अधिक 0.4 आहे आणि byxची व्हॅल्यू अधिक 1.2 आहे, त्यामुळे bxy सुद्धा अधिकच असणार. ओके. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघा. फ्रॉम 7 ऑब्झर्वेशन द फॉलोइंग रिझल्ट वेअर ऑब्टेन. समेशन ऑफ एक्स जो आहे तो 21 आहे, समेशन ऑफ वाय जो आहे तो 20 आहे, समेशन ऑफ एक्स स्क्वेअर जो आहे तो 21 आहे, 91 आहे, आणि समेशन ऑफ एक्स वाय जो तो 74 आहे. इथं समेशन चिन्ह उठलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फाइंड फर्स्ट द रिग्रेशन इक्वेशन ऑफ वाय ऑन एक्स अँड द व्हॅल्यू ऑफ वाय व्हेन एक्स इज इक्वल टू 10. तर अगोदर रिग्रेशन इक्वेशन म्हणून घ्या. हिअर वी हॅव फाइंड द रिग्रेशन इक्वेशन ऑफ वाय ऑन एक्स. फर्स्ट द फॉर्म्युला इज वाय मायनस वाय बार बरोबर byx इंटू एक्स मायनस एक्स बार. याला इक्वेशन 1 म्हणा. वी हॅव टू फाइंड मीन ऑफ एक्स अँड वाय अँड रिग्रेशन कोएफिशियंट ऑफ byx. देअरफॉर मीन काढायला एक्स बारचं सूत्र काय, समेशन ऑफ एक्स बाय एन. एन म्हणजे इथं स्मॉल एन पाहिजे. आता समेशन ऑफ एक्स किती आहे, 21 भागिले एन किती आहे, 7 आहे, त्यामुळं मीन किती आला, एक्स बार 3 आला. तसंच वाय बार म्हणजे समेशन ऑफ वाय डिवायडेड बाय एन म्हणजे 20 भागिले 7 म्हणजे 2.85. मग byx फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे की समेशन दिलेलं असताना n इंटू समेशन ऑफ एक्स वाय मायनस समेशन ऑफ एक्स इंटू समेशन ऑफ वाय डिवायडेड बाय n. तर जी कॅपिटल झाली ती आपण स्मॉल घेऊया. n इंटू समेशन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस समेशन ऑफ एक्स स्क्वेअर. सगळ्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या आणि आपण व्हॅल्यू जी आहे ती byx ची काढली आणि ती किती आहे, 0.5 आहे. द रिग्रेशन इक्वेशन ऑफ y ऑन एक्स बाय पुटिंग दी कॅल्क्युलेटेड व्हॅल्यूज इन इक्वेशन 1 वी हॅव y मायनस मीन जो आहे वाय बार 2.85 आहे, बरोबर byx किती आला, 0.5 आला, गुणिले एक्स मायनस एक्स बार किती 3. या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या तर लाईन ऑफ रिग्रेशन ऑफ वाय ऑन एक्स किती आलं, वाय बरोबर 0.5x अधिक 1.35. याला इक्वेशन 2 म्हणा. द व्हॅल्यू ऑफ वाय व्हेन एक्स इज इक्वल टू 10. एक्सची किंमत 10 असताना वायची किंमत काढायची आहे. मग इक्वेशन 2 मध्ये एक्सची किंमत 10 ठेवा. बाय पुटिंग व्हॅल्यू ऑफ एक्स 10 इन इक्वेशन 2 वी गेट वाय इज इक्वल टू 0.5 इंटू 10 अधिक 1.35. म्हणजे वायची किंमत जर सोडवला या इक्वेशनमधनं तर वायची किंमत 6.35 असेल. पुढचं उदाहरण घेऊया. ऑब्टेन रिग्रेशन इक्वेशन ऑफ एक्स ऑन वाय फ्रॉम द फॉलोइंग इक्वेशन. एन बरोबर किती आहे, 8 आहे. ओके. स्मॉल एन जो आहे नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स इथं आपण स्मॉल एन ते नोटेशन घेऊया युनिफॉर्मिटीसह म्हणून. समेशन ऑफ एक्स जे आहे ते 176 आहे, समेशन ऑफ वाय जे आहे ते 216 आहे, सिग्मा एक्स 1.8 आहे, सिग्मा वाय 3.6 आहे, आर 0.5 आहे. ऑल्सो इस्टिमेट एक्स इफ वाय इज इक्वल टू 72. एक्स ऑन वाय इक्वेशन काढायचं आहे, शिवाय एक्सची व्हॅल्यू ज्या वेळेला वाय 72 असेल ते काढायचं आहे. ओके. तर अगोदर एक्स बार काढा. 1/n इंटू समेशन ऑफ एक्स 176 भागिले 8 म्हणजे किती येणार उत्तर, 8 दुनी 16 म्हणजे 22 येणार उत्तर. ओके. वाय बार हा फॉर्म्युला 1/n इंटू समेशन ऑफ वाय म्हणजेच 216 भागिले 8 म्हणजे 27. bxy म्हणजे r इंटू सिग्मा एक्स बाय सिग्मा वाय.
त्यामुळे BXYमध्ये या व्हॅल्यूज ठेवल्या तर किती येणार 0.25 हे उत्तर आलं. त्यानंतर रिग्रेशन इक्वेशन ऑफ एक्स ऑन वायचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, एक्स मायनस एक्स बार बरोबर BXY इंटू वाय मायनस वाय बार. यामध्ये व्हॅल्यू ठेवा, सोडवा, तुम्हाला फायनल इक्वेशन किती येईल 0.25y अधिक 15.25. आता यामध्ये वायची किंमत 72 ठेवायची म्हणजे एक्सची इस्टिमेटेड व्हॅल्यू मिळेल. टू इस्टिमेट एक्स इफ वाय इज इक्वल टू 72 पुटिंग इन इक्वेशन 1 वी गेट एक्स बरोबर 0.25 गुणिले 72 अधिक 15.25 म्हणजेच एक्स बरोबर 33.25 असेल. पुढचं एक्झाम्पल, फॉर बायोरेट डाटा एक्स बार बरोबर किती 53.2, वाय बार बरोबर 27.9, BXY बरोबर 0.2, BYX बरोबर 1.5. तर आपल्याला काय करायचं आहे, द कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन एक्स अँड वाय काढायचं आहे आणि मोस्ट प्रोबॅबल व्हॅल्यू ऑफ वाय वेन एक्स इज इक्वल टू 55 काढायचं आहे. तर सोडवण्यासाठी वी नो द रिलेशन बिटवीन कोरिलेशन अँड रिग्रेशन, आर इज इक्वल टू प्लस ऑर मायनस स्क्वेअर रूट ऑफ BXY इंटू BYX. आत्ताच आपण पाहिलं, यामध्ये व्हॅल्यू ठेवा, सोडवा, आरची किंमत किती 0.54 असेल. दी मोस्ट प्रोबॅबल व्हॅल्यू ऑफ वाय वेन एक्स इज इक्वल टू 55. तर त्यासाठी फर्स्ट वी ऑब्टेन द रिग्रेशन इक्वेशन ऑफ वाय ऑन एक्स. आणि ते इक्वेशन काय, वाय मायनस वाय बार बरोबर BYX इंटू एक्स मायनस एक्स बार. यामध्ये सगळ्या व्हॅल्यूज ठेवा, सोडवा, तुम्हाला वाय बरोबर काय येणार 1.5x मायनस 51.9. आता मोस्ट प्रोबॅबल व्हॅल्यू ऑफ वाय काढण्यासाठी त्यामध्ये एक्सची किंमत 55 ठेवायची, तर ती ठेवली आणि वायची मोस्ट प्रोबॅबल व्हॅल्यू जी आहे ती 30.6 असेल. पुढचं एक्झाम्पल, दी टू लाईन्स ऑफ रिग्रेशन इन अ बायवेरिएट डिस्ट्रीब्युशन आर 2x मायनस 3y प्लस 4 इज इक्वल टू 0 आणि पुढचं इक्वेशन आहे 4x मायनस 5y मायनस 8 बरोबर 0. काय काढायचं आहे या ठिकाणी, फाइंड मीन्स ऑफ एक्स अँड वाय, रिग्रेशन कोएफिशियंट्स काढायचे आहेत, कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन एक्स अँड वाय काढायचं आहे, एस्टिमेट ऑफ वाय व्हेन एक्स इज इक्वल टू 32 काढायचं आहे. सोल्युशन, गिवन इक्वेशन्स आर सायमल्टेनियस इक्वेशन्स, वी फाइंड व्हॅल्यूज ऑफ एक्स बार अँड वाय बार, एक्स अँड वाय युजली, मीन ऑफ एक्स अँड मीन ऑफ वाय, यासाठी ते दोन्ही इक्वेशन सोडवायचे, एकाखाली एक मांडले आणि सायमल्टेनियस इक्वेशन आपण सोडवतो त्या पद्धतीनं इक्वेशन 1 आणि 2 सोडवलं. आता इक्वेशन 1 आणि 2 सोडवायला काय करायचं आहे, मल्टिप्लाय इक्वेशन 1/4 अँड इक्वेशन 2/2, कारण सगुणक एकाचा कशाच तरी सारखा करून घ्यायला पाहिजे ना, अँड सबस्ट्रॅक्ट 2 फ्रॉम 1 वी गेट. तसं केल्यानंतर वजाबाकी केल्यानंतर, गुणून वजाबाकी केल्यानंतर -2y बरोबर वजा 32, त्यामुळे y बरोबर 16, त्यामुळं y बार बरोबर 16. बाय सबस्टिट्युटिंग व्हॅल्यू ऑफ y इन इक्वेशन 1 वी गेट, एक्सची किंमत काढली 22 आणि एक्स म्हणजेच तिथे एक्स बार असणार, कारण दोन्ही लाईन ऑफ रिग्रेशन जे आहेत ती एक्स बार वाय बारमधनं पास होतात, त्यामुळे एक्स व्हॅल्यू म्हणजेच एक्स बार बरोबर 22 आलं. द रिग्रेशन कोएफिशियंट, ॲज्युम द इक्वेशन 1 इज रिग्रेशन इक्वेशन ऑफ वाय ऑन एक्स अँड इक्वेशन 2 इज रिग्रेशन इक्वेशन ऑफ एक्स ऑन वाय. देअरफॉर इक्वेशन 1 and 2 कॅन बी रिटन ॲज, त्या स्टँडर्ड स्वरूपातल्या 3y बरोबर 2x अधिक 4 म्हणजेच y बरोबर 2/3 इंटू एक्स प्लस 2 अँड 4x बरोबर 5y प्लस 8 म्हणजेच x बरोबर 5/4 इंटू ब्रॅकेट y प्लस 8/5. Comparing equation 3 and 4 with general regression equations of y on x and x on y respectively, we get byx बरोबर 2/3 आणि pxy बरोबर 5/4. Note, if assume the equation 1 is regression equation of x on y and equation 2 is regression equation of y on x, we get the product of two regression coefficients greater than unity, and it is wrong. दोन्ही रिग्रेशन कोएफिशियंटचा जो गुणाकार आहे तो मगाशी प्रॉपर्टीमध्ये बघितलेला आहे, तो ग्रेटर दॅन 1 असता कामा नये, तो नेहमी 1 किंवा 1 पेक्षा लहान असलं पाहिजे. त्यामुळं हे आपण जे गृहीत धरलेलं आहे, पहिलं इक्वेशन जे आहे एक्स ऑन वाय आहे, दुसरं वाय ऑन एक्स आहे वगैरे वगैरे, हे मग चुकीचं आहे. तर रिग्रेशन कोएफिशियंट्स, आता मग कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन एक्स अँड वाय काढलं, आर इज इक्वल टू प्लस ऑर मायनस स्क्वेअर रूट ऑफ BXY इंटू BYX. आर काढला 0.91 आला. एस्टिमेट ऑफ वाय वेन एक्स इज इक्वल टू 32. सबस्टिट्यूट व्हॅल्यू ऑफ एक्स इन इक्वेशन 1, दॅट इज रिग्रेशन इक्वेशन ऑफ वाय ऑन एक्स. सबस्टिट्यूट केलं, वायची किंमत 22.67 असं आलं. पुढचं एक्झाम्पल, गिवन दी फॉलोइंग इन्फॉर्मेशन अबाउट मार्क्स ऑफ 60 स्टुडंट्स. या ठिकाणी अकाउंटन्सी आणि इकॉनॉमिक्सच्या 60 विद्यार्थ्यांचे मार्क्स दिलेले आहेत
त्याचं मीन मार्क्स आणि स्टँडर्ड डेव्हिएशन दिलेले आहेत. अकाउंटन्सीचा सरासरी मार्क्स 80 आहेत, इकॉनॉमिक्समध्ये 50 आहेत. अकाउंटन्सीमधल्या विद्यार्थ्यांचं स्टँडर्ड डेव्हिएशन 15 आहे आणि इकॉनॉमिक्समधल्या विद्यार्थ्यांचं स्टँडर्ड डेव्हिएशन 10 आहे. कोरिलेशन कोएफिशियंट 0.4 दिला आहे. इस्टिमेट दी मार्क्स ऑफ द स्टुडंट इन अकाउंटन्सी हू स्कोर्ड 60 मार्क्स इन इकॉनॉमिक्स. आता याचं उत्तर देऊया. लेट वी से व्हेरिएबल अकाउंटन्सीसाठी एक्स घेऊया आणि इकॉनॉमिक्ससाठी वाय घेऊया. Here we have to estimate marks of the student in accountancy x subject, that is we need to obtain regression equation of x on y. We have given x bar 80 दिलेलं आहे, y bar 50 दिलेलं आहे, सिग्मा x 15 दिलेलं आहे, सिग्मा y 10 दिलेलं आहे, r 0.4 दिलेलं आहे. या सगळ्या व्हॅल्यूचा उपयोग करून the regression equation of x on y म्हणजेच x minus x bar बरोबर bxy into y minus y bar and regression coefficient bxy बरोबर r into sigma x by sigma y. त्यावरून रिग्रेशन कोएफिशियंट bxy काढला 0.4 गुणिले 15/10 म्हणजे 0.6. द रिग्रेशन इक्वेशन ऑफ x ऑन y बिकम्स x मायनस 80 बरोबर 0.6 इंटू y मायनस 50. सोडवा हे x बरोबर 0.6 y अधिक 50. याला इक्वेशन 1 म्हणायचं. हे लाईन ऑफ रिग्रेशन ऑफ x ऑन y. टू इस्टिमेट x इफ y इज इक्वल टू 60 पुट इन इक्वेशन 1 वी गेट. इक्वेशन 1 मध्ये y ची किंमत 60 ठेवा. x ची इस्टिमेटेड व्हॅल्यू किती आली 86. ओके. आता आपल्याला आत्तापर्यंत जे काही कोरिलेशन, स्पेअरमन्स रँक कोरिलेशन, त्यानंतर रिग्रेशन ही कन्सेप्ट बघितली, हे आपल्याला समजलं आहे का हे पाहण्यासाठी काही ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न मी या ठिकाणी आपल्याला विचारणार आहे. बायव्हेरिएट डाटा कंटेन्स काही पर्याय आहेत. 2 व्हेरिएबल्स, मोर दॅन 2 व्हेरिएबल्स, 2 व्हेरिएबल्स ॲट डिफरंट पॉईंट्स ऑफ टाईम, 2 व्हेरिएबल्स ॲट द सेम पॉईंट्स ऑफ टाईम. हे त्याचं करेक्ट उत्तर आहे डी. द कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन शू साईज अँड ऑनेस्टी, चप्पलची साईज, बोटाची साईज आणि ऑनेस्टी प्रामाणिकपणा यांच्याबद्दल कोरिलेशन किती असणार आहे. तर साहजिकच जनता दोघांचा काय संबंध असता कामा नाही, त्यामुळे कोरिलेशन 0 असणार आहे. पर्याय आहेत 0, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि नन ऑफ दिस. पर्याय ए हा बरोबर आहे 0. एक्सचे व्हॅल्यू दिलेले आहेत 7, 8, 9, 10, 11, 12. वायचे व्हॅल्यू 7, 8, 9, 10, 11, 12 दिले आहेत. तर मग दोन्हीमधलं कोरिलेशन किती असणार आहे किंवा कसं असणार आहे. परफेक्ट पॉझिटिव्ह असेल, परफेक्ट निगेटिव्ह असेल, का लिनियर असेल का नॉन लिनियर असेल. तर या ठिकाणी दोन्हींच्या व्हॅल्यूज एक्झॅक्टली सारख्या आहेत. तर इथं दोन्ही पर्याय जे आहेत परफेक्ट पॉझिटिव्ह आणि परफेक्ट आणि लिनियर हे दोन्ही उत्तरं या ठिकाणी बरोबर आहेत. लिनियर तर असणारच आहे, मात्र ते परफेक्ट पॉझिटिव्ह असणार आहे एक्झॅक्टली सारख्या व्हॅल्यूज असल्यामुळं. ओके. त्यानंतर चौथा पर्याय प्रश्न आहे. इफ एक्स एज ऑफ अप्लिकंट फॉर लाईफ इन्शुरन्स अँड वाय प्रीमियम ऑफ इन्शुरन्स द कोरिलेशन इज. पर्याय परफेक्ट पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह, परफेक्ट निगेटिव्ह, निगेटिव्ह. तर निगेटिव्ह पॉझिटिव्ह पर्याय बी जो आहे तो बरोबर आहे. त्यानंतर आणखीन काही प्रश्न आपण पाहूया. इफ ऑल द प्लॉटेड पॉईंट्स इन अ स्कॅटर डायग्राम लाय ऑन अ सिंगल लाईन देन द कोरिलेशन इज. परफेक्ट पॉझिटिव्ह, परफेक्ट निगेटिव्ह, बोथ ए अँड बी, आयदर ए ऑर बी. तर आयदर ए ऑर बी हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. कार्ल पेअर्सन्स कोरिलेशन कोएफिशियंट इज यूज्ड फॉर फाइंडिंग एनी टाइप ऑफ कोरिलेशन, लिनियर कोरिलेशन, बोथ ए अँड बी, डी नॉन लिनियर कोरिलेशन. आता आपल्याला माहिती आहे कार्ल पेअर्सन्स कोरिलेशन कोएफिशियंटचा जो फॉर्म्युला आहे तो कशासाठी आहे, लिनियर कोरिलेशन काढायला आहे. पुढचा प्रश्न आहे. द व्हॅल्यू ऑफ कोरिलेशन कोएफिशियंट लाईज बिटवीन -1 to +1, 0 to 1, -1 to 0, नन ऑफ दीज. आपल्याला माहिती आहे -1 to +1 हे कोरिलेशन कोएफिशियंटची रेंज आहे. रँक कोरिलेशन कोएफिशियंट लाईज बिटवीन -1 to +1, 0 to 1, -1 to 0, नन ऑफ दीज. तर -1 to +1 हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर अजून काही प्रश्न बघूया. bxy इज कॉल्ड द रिग्रेशन कोएफिशियंट ऑफ y ऑन x, का x ऑन y, का आयदर a ऑन b और बोथ a अँड b. तर x ऑन y हे त्याचा पर्याय बी बरोबर आहे. Regression equation of y on x is given by x minus x bar is equal to bxy into y minus y bar. का x minus x bar बरोबर byx into y minus y bar. का y minus y bar equal to byx into x minus x bar. का y minus y bar बरोबर bxy into x minus x bar. तर आपल्याला माहित आहे की y minus y bar बरोबर bxy into x minus x bar हे लाईन ऑफ रिग्रेशन ऑफ y on x इक्वेशन आहे. त्यामुळे डी हे उत्तर बरोबर आहे. Since blood pressure of patient depends on age, then we have to calculate a regression equation of blood pressure on age. इथं blood pressure हा dependent variable आणि age हा independent variable आहे.
ओके. ब्लड प्रेशर जे आहे ते माणसाच्या वयावरती अवलंबून आहे. त्यामुळं ब्लड प्रेशर हा जो व्हेरिएबल आहे तो काय झाला, डिपेंडंट व्हेरिएबल झाला आणि एज हा इंडिपेंडंट व्हेरिएबल झाला. त्यामुळे यातला करेक्ट पर्याय ए आहे. त्यानंतर BYX आणि BXY आर निगेटिव्ह, देन आर इज. आपल्याला आत्ताच बघितलं आपण तिघांची चिन्ह एका वेळेला एकसारखी असणार आहेत. त्यामुळे दोन्ही निगेटिव्ह असतील तर आर सुद्धा निगेटिव्ह असणार आहे. त्यामुळे त्याचा पर्याय 4 जे आहेत निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, डज नॉट एक्झिस्ट किंवा 0, तर निगेटिव्ह हे उत्तर बरोबर आहे. इफ देर इज नो कोरिलेशन बिटवीन 2 व्हेरिएबल्स देन व्हॅल्यू ऑफ रिग्रेशन कोएफिशियंट्स आर. तर आरची व्हॅल्यू 0 असेल तर आपल्याला माहिती आहे रिग्रेशन कोएफिशियंट सुद्धा 0 असणार, कारण दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये आर आहे. त्यामुळे +1, -1, 0, नन ऑफ दीज यापैकी 0 हे उत्तर बरोबर आहे. ओके, थँक्यू.